नमस्कार, मी सागर अलकुंटे, मॅक्स महाराष्ट्र मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये आज काय नव्या वस्तूंच्या उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार, हसन मुश्रीफ यांसारखे नेते उपस्थित असताना पुण्याचे स्थानिक आमदार सुनील कांबळे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. एका पोलीस कर्मचाऱ्याला कानशिलात लावल्याचा एक व्हिडिओ त्यांचा व्हायरल होतोय मोठ्या प्रमाणामध्ये, आणि त्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केली. हा सगळा जो प्रकार आहे, हा प्रकार काय घडला, नेमकं याची जी सुरुवात आहे ती कुठून झाली, हा सगळा जो काय प्रकार आहे, या सगळ्या प्रकारावर सुनील कांबळे आमदार हे त्यांचं मत व्यक्त करण्यासाठी आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, आज सकाळी तुम्ही पोलीस कर्मचाऱ्याच्या एका कानशिलात लावली अशी व्हिडिओ व्हायरल होते. व्हिडिओ चुकीच आहे. कॉन्स्टेबल, पोलीस कॉन्स्टेबल कोण आहे तो हा माझ्या परिचयाचा नाही. त्याला मारण्याचा प्रश्न मी येत नाही. तो मुळात माझ्या पाठीलावरून जेला उतरत असताना तो घसरला. त्याला सावरण्याचा मी प्रयत्न केला. डाव्या हाताने त्याला जर कान सगळ्यात मारायची असते तर उजव्या हाताने मारत तो माणूस. मी काय डाव्या हाताचा नाही, उजव्या हाताची सगळं माझं हे आहे. तर ते डाव्या हाताला सावरलं मी, नाही तर तो खाली पडला असता, त्याचं डोकं फुटलं असतं, तोही जखमी झाला असतो किंवा मला घेऊन पडला असता. मी त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असताना तो त्याला काही वेळ झाली आणि तो व्हिडिओ चुकीचा आहे. पण हे आपल्यासोबत कसा व्हिडिओ आला त्याची नीट जरा खात्री केली पाहिजे. तो व्हिडिओ कसा आहे काय आहे, तर तो जेवढाच फक्त तो शॉर्ट कुठून आला तर तो जो मागून घसरत आला तर त्याला सावरलाही आणि तो पडला असता खाली, किंवा तो कोणाचा तो खाली पडला असता त्याला दुखापत झाली असती, हा एक विषय झाला. मुळात त्या मारण्याचा विषय काय, त्याचा ना माझा परिचय, ना तो पोलीस कॉन्स्टेबल आहे किंवा पोलीस अधिकारी, हे मला माहिती नाही. तो कधी पहिल्यांदा माझा समोर आलेला आहे, माझं त्याच्याशी काही संबंध नाही. आणि त्याला मारण्याचा काही विषय, त्याच्याशी वाद नाही किंवा अगोदर कुठेतरी संबंध आला अशा काही विषय नाही. मारण्याचा हा प्रश्न शिकले की व्हिडिओ कसा व्हायला झाला, कुठून कसा केला, करणाऱ्याचं खरं कौतुक केलं पाहिजे हा व्हिडिओ कसा, आणि तेवढाच दिसला. जो घसरला पडला असता त्याला सावरला नाही. खरं तर आजचा जो कार्यक्रम झाला, या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये आणि एकंदरीत या कार्यक्रमाच्या एकूण सर्व कार्यक्रमामध्ये आपल्या नावाचा उल्लेख नव्हता, त्याच्यामुळे आपण संताप व्यक्त केला, आपण नाराज होतात आणि या सगळ्या वातावरणामध्ये संतापाच्या भरामध्ये ही घटना घडली अशी माहिती समोर होती. संताप पोलीस कॉन्स्टेबलचा काय विषय, संताप करायचा असतं तसं ससून प्रशासन कलेक्टर, आणि जो संताप व्यक्त करायचा होता त्यांच्याकडे व्यक्त करायचा तो केला, त्याच्यानंतर त्यांनी दुरुस्ती केली. ससून प्रशासन असेल किंवा माननीय कलेक्टर महोदय असतील, त्यांनी त्याच्यात दुरुस्ती केली आणि संबंधित त्याच्या कलेक्टरने मला शब्द दिला की जर संबंधित कोण ज्याच्याकडनं जो चूक झालेली असेल ती चौकशी करून त्या संबंधितावर योग्य ती कारवाई करतो, असं त्यांच्या दिलगिरीचं कलेक्टरने पत्र काढलं आणि ससून प्रशासनाने पत्र काढले असं, आणि ती झालेली चूक दुरुस्त करतो म्हटलेली. तर तिथं हा राग पोलीस कॉन्स्टेबलशी काय संबंध आहे, राग खरं तर ससून प्रशासनावर काढायला पाहिजे किंवा कलेक्टर, या पोलीस कॉन्स्टेबलचा हा विषयच येत नाही. तिथं त्याच्या संपत्यावर राग काढण्याचा हा विषय नाही. हा कुठंतरी राजकीय षडयंत्र असल्याची मला शक्यता वाटते. हा कुठून तरी हा विषय सुरू झालेला आहे. येत्या काळात निवडणुकीचा अर्थ सुरू होतोय वातावरण, तर आमच्या पार्टीतलं आणि भारतीय जनता पार्टीचा द्वेष करणारी जी मंडळी अशांकडनं हा विषय आलेला असं मला वाटतं. राजकीय क्षेत्रातून देखील आता आपल्यावर टीका व्हायला लागलेली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आपल्यावर टीका केली. 1.5 वर्षापूर्वी आपण पुणे महानगरपालिकेच्या एका महिला अभियंत्यावर देखील काही अर्वाच्य भाषेमध्ये आपण त्यांच्याशी बोलला होता, आणि अशा अनेक प्रकारच्या त्यांनी ज्या टीका आहेत त्या तुमच्यावर केलेल्या आहेत. मुळात सुषमा अंधारे त्या फार मोठ्या नेते, त्या फार बुद्धिवंत आहेत आणि त्यांचं त्या फार मोठ्या उंचीचे आहेत. त्या उंचीवर आहेत, जमिनीवर करणारा काम करणारा कार्यकर्ता, माझ्यासारखा कार्यकर्ता गेले 40 वर्ष सार्वजनिक जीवनात काम करतो. सर्वसामान्यांच्या विषयात कुठल्याही अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध संघर्ष करण्याची माझी तयारी असते. दिवसातल्या 18 तास रस्त्यावर असतो. सुषमाताई खरं तर ह्या विषयात सुनील कांबळे कोण आहे कसं आहे त्यांना योग्य माहिती नसल्यामुळे हे व्हिडिओ किंवा ह्या दूरदर्शनच्या माध्यमातून त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी ते कुठेतरी ते ऐकतात आणि अर्धवट माहितीच्या आधारावर माझ्याविषयी बोलतात. मी कोण आहे कसा आहे, गेले 40 वर्ष सार्वजनिक जीवनात काम करणारा कार्यकर्ता आहे. दिन दुबळ्या दलित शोषित पीडितांच्या कष्टकऱ्यांना न्याय देण्याचं काम मी करतो. सुषमाताई ह्या काम करतात, फार मोठे नेते आहेत. त्यांना विचारा की महाराष्ट्रात तुम्ही तुमच्या कुठल्या तरी समाजाच्या कुठल्या हॉस्पिटल किंवा कुणावर अन्याय अत्याचार झाला तिथे कधी धावून गेलात का? तुमचा राजकीय प्रवास खूप मोठा आहे आणि फार बुद्धिवंत आहेत आपण. तर त्यांनी सुनील कांबळे विषयी कुठेतरी ते भारतीय जनता पार्टीचा द्वेष करणे
आता एका पक्षातून दुसऱ्या पक्षात आल्यात त्यांना नीट ती पार्टी कळलेली नाही. पण भारतीय जनता पार्टीचा द्वेष करणं हे त्यांचा एकमेव धंदा आहे. सकाळी उठलं की कुठं काय अर्धवट माहितीच्या आधारे बोलायचं हा त्यांची संस्कृती आहे. मला असं वाटतं की त्या चुकीच्या माहितीच्या आधारावर या बोलत आहेत. हा मुळात आजचा जो प्रकार घडला आहे तो हा कशाचा याचा संबंध नाही ना माझा, त्या पोलीस अधिकाऱ्याचा काय संबंध आहे माझा त्याचा, तर त्याच्याविषयी माहिती काय म्हणून त्याच्याशी बोलून काय झाले ते. आणि त्या मागच्या महापालिकेतल्या अधिकाऱ्यांशी विचारतात त्या अधिकाऱ्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे माझ्याकडे मीडियात, माझ्या ते आता व्हिडिओ असतील मी स्टेटमेंट दिलेलं बाईट दिलेलं आहे त्या बघा म्हणून तुम्ही त्याचा अभ्यास करा. आणि आनंदनगरचा जो विषय करताय त्यांना म्हणून ते आनंदनगर गेल्या 30 वर्षात मी त्यांना सांभाळलेलं आहे. तुम्ही त्याचंही राजकारण करता, कुठला तरी व्हिडिओ बघता आणि अर्धवट माहितीच्या आधारावर या सगळ्या तुम्ही कॉमेंट्स करता. माझी त्यांना विनंती आहे की अशा याच्यात आपण जरा थोडं नीट माहिती घेऊ, माहितीच्या आधारावर बोलावं अशी त्यांना एक विनंती करतो. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील ट्विट करत आपण पोलीस कर्मचाऱ्याला खासदार लावा त्याचे व्हिडिओ टाकले आणि भाजपची मुजोरी अशा पद्धतीचा आशय जो आहे तो त्यांच्या ट्विटमध्ये त्यांनी लिहिलेला आहे. तर विजय वडेट्टीवार माझे चांगले मित्र आहे. ते मंत्री असताना त्यांनी माझ्या आश्रमशाळेच्या विषयात खूप प्रश्नांच्या विषयाने त्यांच्याकडे गेलेले आहे आणि त्यांनी खूप मदत करणारे ते होते. परंतु ते बी असंच भारतीय जनता पार्टीचं तसं सहमत आहे की भारतीय जनता पार्टीच्या द्वेषापोटी हे त्यांचं ते आत्ता ते बोलत आहे. त्यांना खऱ्या अर्थाने मी कोण एक असं आहे ते सर्व माहिती विजय वडेट्टीवार साहेबांना आहे. फक्त साहेबांना राजकारण म्हणून आत्ता ते बोलत आहेत. ते एका विशिष्ट काँग्रेस पार्टीने तेव्हा केवळ भारतीय जनता पार्टीला बदनाम करणे, भारतीय जनता पार्टीचा द्वेषा कुठे बोलणं हा त्यांचा आत्ता चाललेला विषय. त्यांनी खरं तर विजय वडेट्टीवार माझे चांगले मित्र, त्यांनी मला फोनवरनं विचारलं पाहिजे होतं काय कशी काय काय झालेली घटना, तर त्यांनी अर्धवट माहितीच्या आधारे दिलेली ही माहिती. शेवटचा प्रश्न, आपण कानशिरत लागवत अशा पद्धतीचाच तो व्हिडिओ आहे जो सोशल मीडियावर आता सर्व माध्यमांमध्ये चालवला जात आहे, आपण त्याच्यावर स्पष्टीकरण देत असताना काय सांगतो? स्पष्टीकरण हेच आहे ना, त्याला मारायचा विषय का आणि का मारलं हा संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला विचारलं पाहिजे. आपण काय झालं बाबा तुला का मारलं हा विषय नाही ना, तो पाठीमागून येऊन घसरला तो पडत असताना त्याला सावरण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याला जर मारायचं असतं तर उजव्या हाताने मारलं असतं, डाव्या हाताने मी कसं मारलं त्याला सावरताना ते हे करत असताना ते आता हे कॅमेऱ्याची कला आहे ज्याचे म्हणजे हा व्हिडिओ केला त्याचं खरं त्याचं कौतुक केलं पाहिजे की फार चांगल्या तऱ्हेने बरोबर तेवढं शॉट घेतला. तो घसरत असताना पडत असताना ते सोडलं वाजवलं आणि डावा हात त्याच्या कानावर गाळायला लागतो तेवढंच फक्त व्हिडिओ. खरं तर मीडियाला माझी विनंती की अशा ज्या समाजात तेढ निर्माण होणाऱ्या अशा प्रसंगाचं तेव्हा कुठंतरी तारतम्य बाळगलं पाहिजे. हा फोटो व्हिडिओ आहे आणि त्याला मारायचंच का, काय कारण आहे त्याला? त्याला तर तुम्ही इकडे म्हणतो माझं नाव, पण ज्याच्याकडे नाराजी व्यक्त करण्याची केली त्यांनी सावरलं. ही घटना जी आहे ती पत्रकारांच्या समोरच घडली, पत्रकारांनी चुकीची माहिती दिली असं कारण चुकीचं म्हणून नाही, त्याच्या अर्धवट माहिती ते कशी घेतला, व्हिडिओ तेवढाच घेतला, अगोदर सगळा व्हिडिओ घेतला पाहिजे त्यांनी. एकंदरीत जो प्रकार घडला आहे कॅमेराचं कौशल्य आहे, जो पोलीस कर्मचारी होता त्याला मी मारलेला नाही, तो पडत असताना मी त्याला सावरलेला आहे असा जो युक्तिवाद आहे आमदार सुनील कांबळे यांनी केलेला आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलगुंटे, पुणे.